सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 9वा अध्याय करतोय, राजगुह्य योग. आजचा अध्याय आपण 2 दिवस चालू ठेवणार आहे, कारण खूप मोठा आहे आणि खूप सखोल. म्हणजे तो अध्याय जर तुम्ही वाचला तर प्रत्येक श्लोकाला खूप अर्थ आहे त्या. तर आणि गोष्टी पण यात खूप आहेत या अध्यायामध्ये. तर आज आपण करतोय राजगुह्य योग. तर आता अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आज पण क्लास संपला की मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे शिला प्रभुपादांचा. आता आपण भक्ती योग करतोय. तर मी 7वा अध्याय जेव्हा घेतला तेव्हा तर मी मला वाटतं विसरले होते. मी तुम्हाला हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या मंत्राचा अर्थ सांगितलेला आहे का मी तुम्हाला की नाही? तुम्हाला अनम्यूट करायला येतं? नाही सांगितला का? बरं चालेल. मग मी तुम्हाला आत्ता सांगते. नेहमी मी भक्ती योग चालू करते ना तेव्हा मी हरे कृष्ण मंत्राचा अर्थ सांगते. पण काय होतं, एकतर वेळ इतका कमी पडतोय तुमच्याकडे बोलायला आणि प्रत्येक श्लोक इतका त्याचा अर्थ आहे ना की तो सांगेपर्यंत हे काही गोष्टी मी विसरून जाते. तर हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर हरे पहिला शब्द घेऊया. तर हरा म्हणजे कोण? हरा म्हणजे राधा. आपण राधेला संबोधून बोलतोय. म्हणजे संस्कृत मध्ये जी वोकेटिव्ह केस होते ना, मला ते मराठीत माहित नाही काय म्हणायचं. जेव्हा आपण नावाने हाक मारतो तेव्हा गीताचं गीते होतं, राधाचं राधे होतं. तसं राधाचं दुसरं एक नाव हरा आहे. हरा का आहे? कारण जिने कृष्णाचं मन ती हरून घेऊन गेलेली आहे, ती राधा. तर तिला हरा पण म्हणतात. तर हरे म्हणजे काय? राधा. मग आपण काय म्हणतोय? आपण राधेला का हाक मारतोय? हरे कृष्ण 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 हरे हरे. याचा अर्थ काय आहे की हे राधे मला कृष्णाच्या भक्तीमध्ये व्यस्त कर. हा अर्थ शिला प्रभुपादांनी इंग्लिश मध्ये सांगितलं. तो इंग्लिश मध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगते. ओ एनर्जी ऑफ द लॉर्ड. एनर्जी ऑफ द लॉर्ड म्हणजे राधा. ओ एनर्जी ऑफ द लॉर्ड, प्लीज एंगेज मी in the loving devotional service of
कृष्ण. मग इकडे कृष्ण, कृष्ण म्हणजे आता जो आपण ज्याच्या हे करतोय म्हणजे अर्जुनाचा सखा तो कृष्ण. पण इकडे कृष्णाचा अर्थ असा पण होतो जो सर्वांना आकर्षित करतो. बरं, हरे राम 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 हरे हरे. इकडे राम म्हणजे कोण? कृष्णाबरोबर बलराम असतो. त्या अर्थाने सुद्धा कृष्ण हा कधी एकटा येत नाही. तो त्याच्या बरोबर जेव्हा त्याचा लवाजमा घेऊनच तो पृथ्वीवर अवतरतो. तर कृष्ण कधी एकटा नसतो, त्याच्याबरोबर बलराम असतोच. मग राम जेव्हा होता तेव्हा त्याच्यावर लक्ष्मण होताच ना. तर कृष्ण आणि बलराम, राम आणि लक्ष्मण, त्या अर्थाने राम म्हणजे की इकडे जर बघितला तर बलराम. पण रामाचा दुसरा अर्थ सुद्धा जर आपण घेतला तर राम म्हणजे जो आनंदाचा उगम आहे ना, किंवा वन हू गिव्स प्लेजर टू ऑल, तो राम. म्हणजे आपण जेव्हा हा मंत्र म्हणतो तेव्हा लक्षात आलं पाहिजे की जो आनंदाचा उगम आहे, जो सर्वांना आकर्षित करतो, त्याच्या सेवेमध्ये, त्याच्या भक्तीमध्ये राधे तू मला व्यस्त कर, किंवा तू मला त्यांच्या भक्तीमध्ये ठेव, अशी आपण राधेची विनंती करतोय. तर मी तुम्हाला जेव्हा भक्ती योग चालू झाला होता तेव्हा सांगितलं होतं 2 महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. भक्तीमध्ये जर उन्नती करायची असेल किंवा कृष्णाला जर तुम्हाला आनंदित करायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या भक्तांना तुम्ही आनंद आणि समाधान द्या. त्यांच्या भक्तांची कृष्णाच्या भक्तांची सेवा करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना ज्यांना कृष्ण माहित नाहीये त्यांना घेऊन कृष्णाच्या कमल चरणांपर्यंत घेऊन जा. मग मी तुम्हाला ती गोष्ट एक सांगितली होती ना की 99 शीप हू गो एस्ट्रे, जे आहेत, आणि एक जी शीप किंवा एक जी मेंढी आहे जी कळप सोडून जाते, ती जेव्हा परत येते कळपामध्ये तेव्हा तो मेंढपाळ आहे त्याला खूप आनंद होतो. त्याचप्रमाणे जे लोक कृष्णाला विसरले त्यांना कृष्णाचं जेव्हा आपण स्मरण करून देतो आणि त्यांना कृष्णाच्या कमल चरणापर्यंत आणतो तेव्हा कृष्णाला खूप आनंद होतो. तर या 2 गोष्टी, त्यातली पहिली आहे की त्याच्या भक्तांना आनंद आणि समाधान द्यायचं. म्हणजे काय, त्याचे जे भक्त आहेत त्यांच्या भक्तांचा आपण दास झालो पाहिजे. म्हणजे दासानु दास असं चैतन्य महाप्रभूंनी 3दा म्हटलेलं आहे. म्हणजे जे कृष्णाचे भक्त आहेत त्या भक्तांचा मी दास आहे, त्या दासाचा मी दास आहे. आणि दास म्हणजे इतकं आपण हे झालं पाहिजे, इतकं नम्र असलं पाहिजे आणि त्याच्या भक्तांना आनंद दिला पाहिजे. आता चालू करूया आपण राजगुह्य योग. आता गुह्यचा अर्थ म्हणजे काय? गोपनीय. आता मला तुम्ही सांगू शकाल का, इकडे किती सुंदर दिसत आहेत ना हे राधाकृष्ण. आता प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना मी इकडनं साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवलेली आहे, त्या श्रील प्रभुपादांना साष्टांग नमस्कार. त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. इकडे नरसिंहदेव दाखवलेले यांचं मी थोडस 13वा अध्याय आला ना की सांगीन. इकडे इस्कॉन मध्ये नरसिंहदेवाचा मंत्र कवच श्रील प्रभुपाद सांगतात की आपण रोज म्हटलं पाहिजे. कारण हे जे भौतिक जग आहे ना, प्रत्येक स्टेपवर डेंजर आहे. एव्हरी स्टेप इज अ डेंजर.
त्याच्यापासून रक्षण करण्यासाठी आपण रोज नरसिंहदेवाचा मंत्र किंवा त्याचं कवच म्हटलं पाहिजे. हा, आता मला प्रथम सांगा तुम्ही की या अध्यायाचं नाव सर्वात गोपनीय राजगुह्य योग. गुह्य म्हणजे गोपनीय. तर या भौतिक जगामध्ये गुह्य किंवा गोपनीय गोष्टी कोणत्या असतात? कोण सांगेल? तुम्हाला अनम्यूट करायला येत आहे ना? हो, येत आहे ना तुम्हाला. जन्म आणि मृत्यू. जन्म आणि मृत्यू, बरं. आणि गोपनीय म्हणजे सिक्रेट. सिक्रेट काय असते या भौतिक जगात? की आपल्याला ती गोष्ट सांगायला नाही आवडत दुसऱ्यांना, असं काय असतं? आता पल्लवी माताजी. कृष्णाकडे कसं पोहोचायचं हे सिक्रेट. बरं, पण या भौतिक जगातल्या काय काय सिक्रेट्स असतात, म्हणजे लोक काय काय लपवून ठेवतात. आता जर तुम्ही बघितलं, आता बॉलिवूड मधले ऍक्टर्स ऍक्ट्रेसेस, त्यांचे खूप अफेअर्स असतात बरं का, पण ते कसं करतात? बिहाइंड द स्क्रीन, बिहाइंड द कर्टन. त्यांना आवडत नाही की आपले अफेअर्स पब्लिक करायला. किंवा पॉलिटिशियन्स असतात, ते खूप स्कॅम्स करतात, पण समोर चेहरा कसा दाखवतात की अरे मी किती गरिबांची सेवा करतो. हे सगळे जे स्कॅम्स ते करतात, त्यांना आवडत नाही ते पब्लिक करायला. तर अशा काही गोष्टी असतात की ज्या आपण लपवतो, तर त्यांना सिक्रेट म्हणतात. मग आता इकडे कृष्ण आपल्याला सिक्रेट सांगणार आहे. ती कोणती सिक्रेट आहे ते आपण बघूया. कुमुद माताजी. येस माताजी. परमात्मा भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाही, म्हणून मी तुला परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. आता इकडे मला पहिल्यांदा प्रश्न विचारला होता ना की अर्जुनालाच का कृष्णाने निवडलं गीता सांगायला. तर इकडे कारण आहे. कृष्ण काय सांगतोय अर्जुनाला की प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर केला नाहीस. म्हणजे अर्जुनातली ती क्वालिटी जी आहे की त्याला मत्सर नाहीच आहे त्याच्या हृदयामध्ये, ही क्वालिटी कृष्णाला खूप आवडते. जर आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल आणि आपल्यामध्ये मत्सर असेल, तर आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. आपल्या हृदयामध्ये 6 अनर्थ असतात. कुठले अनर्थ कोण सांगू शकेल मला? सांगा सरला माताजी. काम, क्रोध, लोभ, अहंकार, भ्रम आणि मत्सर. व्हेरी गुड. तर इकडे हे जे 6 अनर्थ आहे, त्या 6 अनर्थापैकी 5 अनर्थ आहेत ना, त्या सगळ्याला एक औषध आहे. पण मत्सर जो आहे किंवा एन्व्ही जो आहे, त्याला काहीही अनर्थ नाही. आता मत्सर म्हणजे काय? म्हणजे माझ्याकडे एखादी गोष्ट आहे, ती खूप चांगली गोष्ट आहे, हे दुसरा पण म्हणेल हो ही खूप चांगली गोष्ट आहे, पण ती माझ्याकडे आहे म्हणून त्या माणसाला ते आवडत नाही. ही जी भावना आहे त्याला मत्सर म्हणतात. म्हणजे आय लाईक व्हॉट यू हॅव बट आय डोंट लाईक बिकॉज यू हॅव इट. लक्षात आलं तुम्हाला? ही जी भावना आहे त्याला मत्सर म्हणतात. आता प्रत्येक जो हे आहे अनर्थ आहे त्याला एक औषध आहे. उदाहरणार्थ एखाद्याला खूप क्रोध आहे. आता तो क्रोध तुम्ही काय करा,
कृष्णासाठी वापरा. म्हणजे समजा जर तुम्हाला असं दिसलं की कोणी भगवद्गीतेचा अपमान करतंय, कोणी म्हणतंय की कृष्ण एनर्जी आहे, तर तिकडे तुम्ही आर्ग्युमेंट करा, तिकडे तुम्ही सांगा की हे चुकीचं आहे, तिकडे राग आला पाहिजे. किंवा आता कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की तू युद्ध कर. आता मला सांगा की अनम्यूट करून की युद्ध करताना राग ही मुख्य भावना हवी आहे की नाही मनामध्ये? हो पाहिजे. रागाशिवाय कोणी युद्ध करू शकेल? नाही नाही करू माताजी. शकणार. मग तो राग जो रागाने अर्जुन युद्ध करणार आहे, तो का करणार आहे? कारण कृष्णाची इन्स्ट्रक्शन आहे तू युद्ध कर. हा, तर त्याप्रमाणे जो राग आहे, आता हे जे मायावादी लोक आहेत किंवा जे कृष्णाला मानत नाही, ते काय म्हणतात की ब्रह्म सत्य जगत मिथ्या, किंवा ते म्हणतात की कृष्ण काय आहे, तो निर्विकार आहे, इकडे आला म्हणून इकडे आल्यावर त्यांनी मनुष्य रूप घेतला आणि परत निर्विकार झाला. अशा माणसाविरुद्ध राग आला पाहिजे. त्यांना अगदी आर्ग्युमेंट करून शब्दन शब्द पटवून दिलं पाहिजे की तुम्ही चुकीचे आहात. आता समजा जर एखाद्या माणसाला खूप अहंकार आहे, मी तुम्हाला 6वा अध्याय होता त्यात फोर्ड चा मालक अंबरीश फोर्ड दाखवला होता. तो श्रील प्रभुपादांचा शिष्य होता. तर अंबरीश फोर्ड केवढा तरी मल्टी मिलियनेअर, केवढा मोठा माणूस, केवढा श्रीमंत माणूस, पण आणि त्याच्याकडे सगळी कारणं होती की अहंकार दाखवायला, त्याच्याकडे पैसा होता, सगळं काही होतं, पण की त्याला अहंकार होता का? नाही. का? कारण तो श्रील प्रभुपादांचा भक्त होता, तो श्रील प्रभुपादांचा शिष्य होता. तर त्यांनी ऐकलं की जर आपल्याला अहंकार असेल तर अहंकाराने कसा आपला डाऊनफॉल होतो किंवा आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही याचं ज्ञान होतं. मग आता भ्रम आपल्याला सर्वांना भ्रम आहे. पहिलं की हे माझं आयुष्य आहे ना, आत्तापेक्षा जास्त मी सुखी करू शकीन, त्याच्यापेक्षा जास्त सुखी करू शकीन. जेव्हा कृष्ण म्हणतोय की हे दुःखालयम अशाश्वतम आहे, असं कृष्ण स्वतः सांगतोय, पण आपण भ्रमित आहोत नाही असं. तर जर भ्रम दूर करायचा असेल तर आपल्याला ज्ञान लागतं. आता काम, असंख्य इच्छा आहे, पण काम कसं दूर करायचं की आपण परत आपल्याला ज्ञान मिळवलं पाहिजे. इथे आपली एक इच्छा पूर्ण झाली की आणि 2 इच्छा निर्माण होतात, 2 इच्छा पूर्ण झाल्या 8 इच्छा निर्माण होतात, अशा मल्टिपल्स मध्ये होतात. याच्याकडे कुठेतरी आपण बघितलं पाहिजे. ते सुद्धा जर तुम्हाला काम घालवायचं असेल तर ते कृष्णाकडे डायरेक्ट केलं पाहिजे की मला खूप खायची इच्छा आहे, छान छान खायची, मग तुम्ही खा, पण काय करा, पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करा आणि मग त्या अन्नाचं सेवन करा. तर असं प्रत्येक अनर्थ जो आहे त्याला एक औषध आहे. जर तुम्ही खूप लोभी असाल तर तो जो लोभ आहे तो परत कृष्णाकडे डायरेक्ट करा की मला खूप जप करायचा आहे, चला चला आज कृष्ण कथा आहे, मला कृष्ण कथा ऐकायची. परत दुसऱ्या दिवशी असेल कृष्ण कथा, चला चला आजही आपण जाऊया. म्हणजे तो हाव असला पाहिजे की मला कृष्णाबद्दल आणि ऐकायचंय. जेव्हा तुम्हाला असं वाटतं तेव्हा मग तुमच्या ज्या इच्छा आहेत ना, आता इकडे कृष्णा कॉन्शियसनेस म्हणजे कृष्णा भावनाभावी जीवन म्हणजे असं नाही की नो डिझायर्स, काहीही इच्छा नाही. इच्छा तर माणसाला असतातच, पण त्या इच्छा शुद्ध झाल्या पाहिजेत. म्हणजे तुम्हाला खायची इच्छा आहे ना, ठीक आहे, तुम्हाला मोठं घर घ्यायची इच्छा आहे ना, मोठा फ्लॅट, बरोबर आहे, पण ती इच्छा कृष्णासाठी झाली पाहिजे. कृष्णा, मी तुझ्यासाठी निरनिराळे पदार्थ करणार आहे,
मग तुम्ही करा. मोठं घर घ्यायचंय ना, इच्छा बरोबर आहे, पण ती कृष्णासाठी. कृष्णा, मी मोठं घर घेणार आहे, मग मी माझ्या घरी संकीर्तन ठेवणार आहे, मी लोकांना घरी प्रसादाचं जेवणाचं आमंत्रण देणार आहे. म्हणजे ही इच्छा जी आहे ना, या इच्छेची शुद्धी होते जेव्हा आपण कृष्णासाठी कुठली गोष्ट करतो. आता मला सांगा की आपल्या भौतिक जगामधली किंवा भौतिक जगात कुठलं दुःख असतं, म्हणजे कुठली दुःख असतात, 4 समस्या असतात किंवा 4 प्रायमरी मिजरीज, की ती दुःख कोणती, कोण सांगू शकेल मला? या भौतिक जगातली दुःखे कोणती किंवा समस्या कोणत्या आहेत? कोण सांगेल? या भौतिक जगातल्या 4 समस्या कोणत्या आहेत? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय का? मला सांगा. जरा व्याधी आणि अजून 2 आहेत. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आणि जरा व्याधी, या 4 मुख्य समस्या आहेत. आता या 4 मुख्य समस्यांना कुठलंही औषध नाही. तुम्ही आज डॉक्टरांकडे जा आणि सांगा की माझी तब्येत एकदम फिट आहे, मला कुठलाही रोग होणार नाही, यासाठी मला औषध द्या. ते डॉक्टर म्हणतील असं कुठलं औषधच नाहीये. ते सांगतील तुम्ही बॅलन्स डाएट घ्या, फिरायला जा आणि आनंदी राहा, असं वरवर सांगून तुम्हाला सांगतील औषधच नाहीये जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याला. म्हणून मग आपल्या दुसऱ्या ज्या समस्या असतात, अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक, या ज्या समस्या असतात त्या प्रायमरी होतात, म्हणजे त्या मुख्य होतात. म्हणजे कुठल्या समस्या, म्हणजे आपले काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील, काही रिलेशनशिप प्रॉब्लेम्स असतील, कधी कधी आपल्याकडे खूप पैसे नसतात किंवा आपल्याला अन्न देखील खायला नसतं, किंवा आपले काही हेल्थ प्रॉब्लेम्स असतात. मग ही अशी प्रॉब्लेम्स जी असतात ना, ती प्रायमरी होतात आणि त्याच्यावरच आपला फोकस राहतो. आणि ज्या प्रॉब्लेम्सवर आपला फोकस राहिला पाहिजे, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, याला औषधच नसल्यामुळे, सोल्युशन नसल्यामुळे ते आपण आपल्या डोक्यातून बाहेर काढून टाकतो की नाही, नो सोल्युशन. म्हणून या ज्या इतर जी दुःख आहेत, काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स, रिलेशनशिप प्रॉब्लेम्स, किंवा मला घर माझं लहान आहे, किंवा जे काय असेल ते, किंवा मला मूल होत नाहीये, माझं लग्न होत नाहीये, अनेक आहेत प्रॉब्लेम्स, ते सर्व प्रॉब्लेम्स प्रायमरी होतात. तर इकडे हे जे आहे राजगुह्य योग, तर याला राजयोग का म्हटलंय? हे असं ज्ञान आहे. आणि तुम्ही दुसऱ्या पुस्तकात बघितलं तर राजविद्या राजगुह्य योग याला म्हटलंय. तर ही राजविद्या काय आहे? का आहे? कारण ही विद्या समजल्यावर आपल्याला भौतिक अस्तित्वांच्या दुःखांपासून मुक्त होतं. म्हणजे कुठली दुःख, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, हे ज्ञान असं आहे की ते आपल्याला या दुःखापासून मुक्त करतं. जी 4 प्रायमरी मिजरीज, 4 समस्या ज्या आहेत, त्या समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून याला राजविद्या म्हटलेलं आहे. कुमुद माताजी. येस माताजी. राजविद्या राजगुह्यं पवित्रम इदम उत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुरव्ययम्. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानाचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि
आचरण करण्यास अत्यंत सुखकार आहे. हरे कृष्ण. आता हे ज्ञान राजविद्या राजगुह्यम. आता राजविद्या म्हणजे सगळ्या विद्येचा राजा. आता जर तुम्ही असं बघायला गेलं तर फळांचा राजा आंबा असतो. आपण आंब्याला फळांचा राजा का म्हणतो? कारण तो खूप गोड असतो. आणि साधारणपणे गोड म्हटल्यानंतर सर्वांना ती चव आवडते. मग आता जर तुम्ही सिंह बघितला तर त्याला आपण मृगेंद्र म्हणतो. तो सर्व प्राण्यांचा राजा का म्हणतो? त्याच्यामध्ये खूप बल असतं. मग इकडे हिला राजविद्या का म्हटलंय किंवा सर्व ज्ञानांचा राजा आहे असं का म्हटलेलं आहे? कारण जे ज्ञान सर्वात सोपं असतं तेच आपल्याला आवडतं. बघा, खूप मोठा असा अवघड अभ्यास जर कुठल्याही मुलाला सांगितला की तू कर तर त्याला कंटाळा येईल. पण सोपं काही असेल ना तर त्याला खूप आवडेल. तर हे जे ज्ञान आहे हा ज्ञानांचा राजा का आहे? कारण हे सुलभ आहे आणि तुम्हाला हे या त्रास काही नाहीयेत, कष्ट काही नाहीयेत, म्हणून याला ज्ञानांचा राजा म्हटलेलं आहे. मग हे ज्ञान पवित्र आहे. पवित्र ज्ञान का म्हटलेलं आहे या ज्ञानाला? कारण या ज्ञानाने तुमची जी अनर्थ आहेत ना ती अनर्थ पूर्ण हृदयातून म्हणजे बीजासकट काढले जातात. ही जी अनर्थ समजा जर वरवर तुम्हाला जर दिसली काढलेली आहे आणि आतमध्ये बीज आहे तर त्या बीजाचं परत रूपांतर होईल आणि परत त्याचा वृक्ष होईल. तर हे ज्ञान पवित्र का आहे? कारण तुमचं हृदय, तुमचं चित्त शुद्ध होतं आणि त्याच्यामध्ये फक्त कृष्ण भावना राहते, दुसरं काही नाही. आता हे परत सांगितलंय, हे राजविद्या का? हे ज्ञान अविनाशी आहे. अविनाशी म्हणजे काय? आता इकडे आपण इतक्या काही डिग्रीज आता आहेत अवेलेबल जर तुम्हाला शिकायचं असेल. पण इकडे कुठेही कृष्णाने म्हटलं नाही MD MS किंवा ME MTech हे म्हणजे ज्ञानांचा राजा आहे असं का नाही म्हटलं? कारण हे जे ज्ञान कृष्ण सांगतोय हे अविनाशी आहे. अविनाशी म्हणजे काय? त्याचा कधीच नाश होत नाही. आणि आपण जे आता या भौतिक जगामध्ये डिग्रीज घेतोय त्या टेम्पररी आहेत. टेम्पररी म्हणजे इतक्या टेम्पररी आहे की आता समजा जर एखादा डॉक्टर असेल किंवा एखादी शिक्षिका असेल जी शाळेत शिकवते, ती किती वर्ष शाळेमध्ये शिकू शकेल? 58 नाही तर 60 ला रिटायरमेंट असते. समजा जर हट्टाने ती शिकवायला लागली तर मुलं म्हणतील अरे ही 70 वर्षाची झाली, हिच्या लक्षात नाही राहत, ही परत परत तेच बोलते किंवा नाही शिकवू शकत आहे. तर इकडचं जे शिक्षण आहे, ज्या आपण डिग्री घेतो ते या आयुष्यामध्ये सुद्धा परमनंट नाहीये. म्हणजे शेवटपर्यंत सुद्धा तुम्हाला ते ज्ञान लक्षात राहणार नाही. शेवटचा दिवस खूप झाला पण 60-65 झाल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की तुमची मेमरी कुठेतरी अगोदर सारखी फंक्शन करत नाही. तर त्याच्यामुळे हे जे ज्ञान आहे हे अविनाशी आहे, म्हणून सुद्धा याला राजविद्या म्हटले. कृष्णाने सांगितलंय ना की आता एखादा योगी असेल, त्यांनी योग केलेला आहे पण तो असफल झाला, काही कारणामुळे त्याचा मृत्यू झाला. तर हे ज्ञान अविनाशी आहे. कृष्ण काय करतो? पुढच्या जन्मी समजा जर त्याचं 60% किंवा 70% ज्ञान त्यांनी घेतलंय या जन्मात, पुढच्या जन्मात डायरेक्ट 71% पासून चालू होईल त्याचं ज्ञान घेत. म्हणून हे अविनाशी आहे. जी काय भक्ती आपण करतोय, जो योग आपण करतोय तो अविनाशी आहे. कधीच असं होणार नाही की परत तुम्ही स्क्रॅच पासून चालू करता, असं कधी हे कृष्णाने स्वतःहून सांगितलेलं आहे.
हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. हे परंतप अर्जुना, ज्याची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्याचे पुनरागमन होते. हरे कृष्ण. म्हणजे आता हे राजगुह्य ज्ञान आहे. हे राजगुह्य ज्ञान काय का आहे? कारण इकडे दिलंय. आता गुह्य म्हणजे सिक्रेट, आणि मी तुम्हाला सांगितलं की या जगामध्ये सिक्रेट म्हणजे काय, म्हणजे अफेअर्स असतात लोकांचे, किंवा मोठे मोठे स्कॅम्स असतात. हळूच ते कोणाकडून ब्राईब घेतात किंवा खूप पैसे आपल्या नावावर करतात, ज्यांचे बेनामी अकाउंट्स असतात. तर या सगळ्या गोष्टी सिक्रेट्स असतात आपल्या या जगामध्ये. मग आता इकडे कृष्ण काय सांगतोय की जे माझे भक्त आहेत तेच मी जे काय सांगतोय ते समजू शकतात. म्हणजे आत्मसाक्षात्कार फक्त कृष्णाच्या भक्तांनाच होऊ शकतो. हे गुह्य आहे की आता हे जे सगळं कृष्ण सांगतोय त्याच्यामधून जो खरा भक्त आहे तो बरोबर उचलू शकतो की कृष्णाला काय सांगायचं आणि त्याप्रमाणे तो वागू शकतो. त्याच्यामुळे इतर लोक काय म्हणतील, ज्यांची श्रद्धा नाहीये तर कृष्ण प्राप्ती होऊच शकत नाही. पण काही काही लोक असतात ते म्हणतात, ओ भगवद्गीता क्लास अमेझिंग अमेझिंग, काय कृष्णाने सांगितलंय अमेझिंग. तो एक दुसरा अध्याय 29वा श्लोक 2.29 त्या श्लोकाला अमेझिंग श्लोका म्हटलेलं आहे. कुमुद माताजी आहे भगवद्गीता? हो आहे माझ्याकडे. हा 2.29 श्लोक तो वाचा. त्याला म्हटलंय अमेझिंग श्लोका. म्हणजे ते सगळे म्हणतात सोल इज अमेझिंग, आणि ते म्हणतात कृष्णाने सांगितलंय ते पण अमेझिंग आहे, आणि असं ते म्हणतात. पण पुस्तक बंद करतात आणि ठेवतात. तर साक्षात्कार हा फक्त कृष्णाच्या भक्ताला येतो, आणि हे ज्ञान आता मी तुम्हाला सांगते सगळं फ्री उपलब्ध आहे. पण साक्षात्कार फक्त कृष्णाच्या भक्ताला येतो, म्हणून त्याला गुह्य म्हटलेलं आहे. वाचा कुमुद माताजी अमेझिंग श्लोका. आश्चर्यवत् पश्यति कश्चित् एनम्, आश्चर्यवत् वदति तथैव चान्यः, आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति, श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. कोणी या आज्ञाकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात, आणि कोणी याच्या विषयी आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहेत की जे त्याच्याविषयी ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाही. तर आलं का तुमच्या लक्षात हे का राजगुह्य का आहे? इकडे तर कृष्णाने सांगितलं की ज्यांची श्रद्धा नाही त्यांना प्राप्ती होऊच शकत नाही. पण काही काही लोकांची असं नसते की अजिबात श्रद्धा नसते, ते ऐकतात अमेझिंग अमेझिंग म्हणतात, बंद करतात. फक्त जो भक्त आहे कृष्ण काय सांगतोय तो उचलू शकतो आणि त्याप्रमाणे वागू शकतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहे, परंतु मी त्याच्या ठाई नाही. हरे कृष्ण. पुढचं पण वाचा. ओके. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाही. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. हरे कृष्ण. आता इकडे काय सांगितलंय कृष्णाने की सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाही.
आणि जरी मी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्व व्यापी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. म्हणजे सर्व सृष्ट पदार्थ कृष्णामध्ये स्थित आहे, तरीही या व्यक्त सृष्टीचा कृष्ण अंश नाही हे सांगितलंय. आणि इकडे काय सांगितलंय, मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. म्हणजे परस्पर त्यांनी विरुद्ध हे सांगितलेले आहेत ना, विरुद्ध त्यांनी स्टेटमेंट्स केलेली आहेत, विधाने केलेली आहेत. तर मग याचा अर्थ काय आहे आणि आपण कसा समजायचा? आता त्यासाठी हे जे तत्व आहे ना, याला अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणतात. म्हणजे सायमल्टेनियसली वन, सायमल्टेनियसली डिफरंट. आणि अचिंत्य म्हणजे आपण त्याचं चिंतन करू शकत नाही किंवा आपल्याला चिंतन करून सुद्धा त्याचा अर्थ समजत नाही. हे जे शुद्ध भक्त आहेत ना, ते याचा अर्थ समजू शकतात. तर आता मी तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करते, तुम्ही ऐका. आता दूध आहे बरं का, दुधाचं विरजण लावलं की त्याचं रूपांतर दह्यामध्ये होतं. दह्याचं आपण घुसळून लोणी करू शकतो, लोणी कढवून आपण तूप करू शकतो. तर आता तुम्ही मला सांगा की याचं उगमस्थान, तुपाचं उगमस्थान काय आहे? दूध. दूध आहे. मग दूध हे तुपामध्ये आहे का? आहे आहे आहे. पण तसं जे दुधाचं रूप आहे ते आपल्याला तुपामध्ये दिसतं का? किंवा दुधाची जी क्वालिटी आहे ती आपल्याला तुपामध्ये दिसते का? नाही. नाही. म्हणजे उगमस्थान जरी दूध असेल तरी तुपामध्ये एका अर्थाने दूध आहे आणि एका अर्थाने दूध नाही. आलं तुमच्या लक्षात? म्हणजे मी तुम्हाला ही सगळी उदाहरणं देते ना, ही भौतिक उदाहरणं देते जस्ट टू ड्राईव्ह होम द पॉइंट, म्हणजे जरा लक्षात तुम्हाला चांगलं येईल. पण हे ऍक्च्युली हे शुद्ध भक्त म्हणजे जसजशी आपली भक्ती वाढते ना, तसतसं आपल्याला आपोआप ते ज्ञान येतं. म्हणजे हा त्याचा अर्थ आहे. याला अचिंत्य भेदाभेद तत्व असं म्हणतात. ओके. आता कुमुद माताजी, हे वाचलं नाही, जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, जसं प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घे. हा. आता ज्याप्रमाणे वारा सर्वत्र वाहतो, पण आपल्याला माहिती आहे की तो सर्वत्र जरी वाहत असेल, तो आकाशाच्या पलीकडे जात नाही वारा. त्याचप्रमाणे की जे सृष्ट जी व्यक्त प्रकृती आपल्याला दिसते, ही पूर्ण कृष्णामध्ये स्थित आहे. हे सांगण्यासाठी त्यांनी वाऱ्याचं उदाहरण दिलंय. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेने ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्याच इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. म्हणजे इकडे काय सांगितलंय की कृष्ण फक्त इच्छा करतो, इच्छा करतो आणि जग निर्माण होतं. त्याला काहीही काम करावं लागत नाही, फक्त इच्छा असते आणि मग हे जग पूर्ण निर्माण होतं. तर आता आपण जरा बघूया की आपण आतापर्यंत
काय काय गुह्य गोष्टी शिकलो. राजगुह्य योग. तर पहिल्यांदा कृष्ण अर्जुनाला सांगतो की मी तुला हे सर्वात गोपनीय ज्ञान देतोय, कारण तू माझा कधीच मत्सर केला नाही. तर पहिलं गुह्य काय आहे की आपण कधीही कोणाचाही मत्सर करू नये या भक्ती मार्गावर. मग दुसरं कृष्णाने काय सांगितलेलं आहे की सर्व काही माझ्यामध्ये स्थित आहे, हे कृष्णाने सांगितलंय. आणि मी तुमच्या हे काय आहे 9.8 आहे का? एक इकडे आणि एक ही गुह्य गोष्ट आहे, मी तुमच्या हृदयामध्ये आहे आणि मी फक्त बघतोय, मी कशामध्येही भाग घेत नाही. मी फक्त विटनेस आहे, मी फक्त विटनेस आहे आणि मी न्यूट्रल आहे, मी नुसतं बघतोय. आय एम ऑब्झर्विंग. वाचा कुमुद माताजी. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाही. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. म्हणजे या श्लोकामध्ये जे 2 शब्द वापरलेले आहेत ते उपदृष्टा अनुमंता, बरोबर आहे का? यात वापरलेले आहेत की नाही? नाही, मला वाटतं ते दुसऱ्या श्लोकामधले ते आहेत शब्द. तर तर इकडे अर्थ त्याचा तोच होतो, उपद्रष्टा अनुमंता. उपद्रष्टा म्हणजे तो बघत असतो फक्त. ते अनुमंताचा आणि पुढच्या अध्यायात आहे तेव्हा मी तुम्हाला सांगेन. म्हणजे कृष्ण काय सांगतोय आपल्याला, आणि एक सिक्रेट की तो न्यूट्रल आहे आणि तो सर्व काही बघत असतो. आपले जे विचार आहे, मनामध्ये विचार आहेत, त्या विचारांकडे सुद्धा त्याचं पूर्ण लक्ष असतं कृष्णाचा. असा एक विचार एस्केप करू शकत नाही, की असं होत नाही की कृष्ण बघत नाही आणि आपण कुठले तरी विचार करतोय. म्हणून जेव्हा आपण कृष्णाकडे जातो तेव्हा मन कसं पाहिजे? स्वच्छ, साफ पाहिजे. ज्याप्रमाणे मंदिरात जाताना तुम्ही पहिल्यांदा बाहेर चपला काढता आणि मग आत जाता, बरोबर ना? सांगा मला. हो बरोबर आहे. असं का करता? चपला का बाहेर काढता? स्वच्छतेसाठी. पाय हात पाय धुवून पण जातात आतमध्ये. बरोबर, स्वच्छतेसाठी. तर मग आता स्वच्छ ही फक्त एक फिजिकल प्रोसेस आहे का? स्वच्छ जर पूर्ण स्वच्छ होऊन जर गाभाऱ्यात गेला, पण मन तुमच्या मनामध्ये खूप वाईट विचार आहेत दुसऱ्यांच्या, मग काय होईल? मनामध्ये सगळी अनर्थ आहेत, खूप राग आहे, खूप अहंकार आहे, मग काय होईल? असं मग हे मन सुद्धा साफ करण्यासाठी आपण जप करतो. आता माझा क्लास सुरू व्हायच्या अगोदर दर खेपेला आपण कीर्तन का करतो? म्हणजे जेव्हा लक्षात घ्या, ज्याप्रमाणे मंदिरात जाताना आपण हातपाय धुवून आत जातो, तसंच या क्लासमध्ये येताना सुद्धा जेव्हा तुम्ही संकीर्तन करता तेव्हा काही वेळासाठी तुमच्या मनामध्ये काही काही विचार आलेले असतात. कधी कोणाचा राग आला असतो, कधी आपण अपसेट असतो, कधी डिस्टर्ब्ड असतो, कधी कोणी आपल्याला काही बोललेलं असतं, कधी आपण कोणाला काही बोललेलो असतो. तर संकीर्तन केल्यावर हे विचार काही वेळेला जराशे दूर होतात, मग परत येतात, पण काही वेळासाठी दूर होतात. काही वेळासाठी मन शांत राहतं आणि त्याची ऍब्सॉर्प्शन पॉवर जी आहे ती सुद्धा वाढते. आता तुम्ही बघा, समजा जर तुम्हाला खूप राग आलेला आहे कोणाबद्दल तरी, आणि तुम्ही कुठेतरी प्रवचन ऐकायला बसला, तर तुम्हाला ते सगळं चांगल्या तऱ्हेने समजेल का? नाही सांगा बरं.
नाही मॅडम. समजलं मला. नाही समजते, ज्ञान जाणार नाही. पण तुम्ही शांत मनाने गेला तर काय होईल? लक्ष तिकडे लागेल. लक्ष प्रत्येक शब्दावर लागेल, प्रत्येक शब्दावर लागेल. तर या कारणासाठी आपण कीर्तन करतो. आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगितलं तुम्ही सर्वजण माझ्या बरोबर कीर्तन करा. माताजी 2-3 पावणे-4 होऊन गेलेत. बरं बरं, मी आता 1-2 घेते मग हा. हरे कृष्ण कुमुद माताजी. येस माताजी. अरे हे 9.10 आहे, चुकून हा टायपो एरर झालेला आहे. ओके. मय्याध्यक्षेण प्रकृतिः सूयते सचराचरम्. 10 मिनिटे माताजी. हेतु नानेन कौन्तेय जगद्भि परिवर्तते. हे कौन्तेय, माझ्या अनेक शक्तीपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. म्हणजे ही जी भौतिक प्रकृती आहे ही कृष्णाचीच शक्ती आहे आणि कृष्णाच्या अध्यक्षतेखाली ती या प्राण्यांची निर्मिती करते. म्हणजे मटेरियल नेचर, आपल्याला इच्छा आहे खूप नॉनव्हेज खायची. मटेरियल नेचर, ज्याप्रमाणे एक टेलर कडे आपण जातो, मग तो आपलं माप घेतो किंवा आपण मॉल मध्ये जातो आणि आपल्या साईजचा आपण ड्रेस घेतो. तशा आपल्या इच्छा ज्या ज्या आहेत त्यासाठी मटेरियल एनर्जी आपल्यासाठी किंवा भौतिक प्रकृती आपल्यासाठी टेलर मेड शरीर तयार करत असते. जणू काय जसं काय आपण ना एखादी गोष्ट व्हॅक्युम क्लीनर म्हणा किंवा आणि काही गोष्टी प्रोग्राम करून ठेवू शकतो, म्हणजे त्या वेळेला ती गोष्ट केली जाते, जागा साफ होते किंवा रोबोट्स असतात. त्याप्रमाणे ही मटेरियल एनर्जी जी आहे, भौतिक प्रकृती जी आहे, ही कृष्णाने सांगितल्याप्रमाणे हिच्यामध्ये तो प्रोग्राम असतो आणि ती तसं करते. आता आपल्याला कृष्ण सांगणार आहे की आपले ब्लॉकर्स काय आहेत, आपण का नाही जाऊ शकत कृष्णाकडे, हे आपल्याला कृष्णाने सांगितलंय 7व्या अध्यायात की 4 माणसं माझ्याकडे येत नाही. आता त्याच्याबद्दलच तो आणि थोडं सांगणार आहे. कुमुद माताजी. अवजानन्ति मां मूढाः मानुषीं तनुम् आश्रितं परं भावम् अजानन्तः मम भूतं महेश्वरम्. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्णाने काय म्हटलंय की जी माणसं कृष्णाला ओळखत नाही हा, आणि ते कृष्णाने त्यांना मूढ म्हटलेलं आहे, मूर्ख. म्हणजे त्यांनी स्ट्रॉंगली सांगितलंय की जे लोक मला ओळखत नाही ते मूढ आहेत. ते मूर्ख का म्हटलंय? कारण त्यांना काय वाटतं की कृष्ण सुद्धा माझ्यासारखाच एक माणूस आहे, ते त्याचं दिव्य स्वरूप जे आहे ते जाणत नाही. आणि इकडे जे शब्द वापरलेत ना की जेव्हा मी मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो, म्हणजे कृष्ण अवतरतो, तो कधीच
जन्म घेत नाही, कधीच जन्म घेत नाही. आणि इतर लोक काय असतात, त्यांचा जो दृष्टिकोन असतो, त्यांचा जो व्ह्यू पॉइंट असतो, त्याच्यावर ते फिक्स असतात. कृष्ण काय सांगतोय तिकडे लक्ष देत नाही. जर आपल्याला माहित नसेल तर कृष्ण काय सांगतोय, भगवद्गीतेमध्ये काय लिहिलेलं आहे हे जाणून घ्यायला पाहिजे. ते जाणून घेत नाही. ते म्हणतात की कृष्ण म्हणजे एनर्जी आहे, कृष्ण म्हणजे लाईट आहे. माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही. दिव्य स्वरूप इकडे पण सांगितलंय की कृष्णाने सारखं सारखं सांगितलेलं आहे की माझं एक रूप आहे, माझा एक फॉर्म आहे, ते दिव्य. दिव्य म्हणजे काय? दिव्य म्हणजे कृष्णाचं जे शरीर आहे त्याला जन्म मृत्यू जरा व्याधी नाही. त्याचं कृष्ण जो आहे तो 3 गुणांनी, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण यांनी बद्ध होत नाही. पण आपल्याला काय वाटतं की कृष्ण पण आपल्यासारखाच माणूस आहे. आत्मवन मन्यते जगत म्हणजे काय? एखादा माणूस भोळा असेल, तुम्ही बघितलं ना, समजा जर तुम्ही त्यांच्या हातात जास्त पैसे दिले तर त्याला काय वाटतं, इतर माणसं पण त्याच्यासारखीच चांगली आहे म्हणून तो फसतो. किंवा दुसरी एक म्हण आहे ना, जर चोराला पकडायचं असेल तर त्याच्या पाठीमागे एक चोरच लावा. म्हणजे चोराला माहित असतं की एखादा चोर कुठे लपतो, कसं प्लॅन करतो, काय काय करतो, त्याचे अड्डे कुठले असतील हे माहित असतं. त्याला म्हणतात आत्मवन मन्यते जगत. मी जसा आहे तसाच समोरचा आहे. तर कुठेतरी आपल्या मनामध्ये तसं असतं, मी माणूस आहे ना, कृष्णही तसाच आहे. आणि त्यांना कृष्णाने मूढ म्हटलेलं आहे. आता एक श्लोक आपण करूया, मग मी थांबते. मोघाशा मोघ कर्माणः मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसीम आसुरीम चैव प्रकृतीम मोहिनीम श्रिता. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वाचा पराभव झाला आहे. आता इकडे कृष्णाने अगोदरच्या शब्दात अशा लोकांना मूढ म्हटलंय की जे म्हणतात की याचं रूप म्हणजे कृष्ण म्हणजे एक माणूसच आहे. मग आता इकडे कृष्णाने सांगितलंय की ही जी लोक असतात, जी मूर्ख लोक असतात, त्यांचं काय होतं, ते राक्षसी आणि नास्तिक विचाराने आकर्षित होतात. ते भ्रमित असतात आणि त्यांना कुठेही यश मिळत नाही. त्यांनी काहीही केलं, फलदायी क्रिया सुद्धा त्यांनी केल्या किंवा त्यांना मुक्ती हवी असेल तर हे त्यांना काही यश मिळत नाही. का? कारण मुळच त्यांचं जे हे असतं की कृष्णच नाहीये, ते कृष्णावर विश्वासच ठेवत नाही. म्हणून त्याच्यामुळे त्यांनी जे काही ते करतात, जर मुक्ती साठी त्यांनी प्रयत्न केला तर त्यांना ती मुक्ती सुद्धा मिळत नाही. आता हे तुम्हाला जर सांगायचं असेल तर आता आपण हे रावण बघूया, हिरण्यकश्यपू बघूया. तर हे कसे होते, राक्षसी वृत्तीचे होते बरं का. त्यांना काय हवं होतं, त्यांना मोठं राज्य हवं होतं, त्यांना अमरत्व हवं होतं, त्यांना कधी मरायचं नव्हतं. आता त्यांना हे हवं, मुक्ती म्हणजे काय, त्यांना कधी मरायचं नव्हतं. तर यापैकी काहीतरी त्यांना मिळालं का? त्यांनी फलदायी क्रिया सुद्धा केल्या, म्हणजे खूप तप केला. ब्रह्मदेवाकडे, शंकराकडे खूप तप केला रावण हिरण्यकश्यपूनी. पण शेवटी ब्रह्मदेव हिरण्यकश्यपूला म्हणाले का बरं की तू मरणारच नाहीस, तू अमर होशील नाही. म्हणजे त्यांनी काहीही केलं तरी त्यांना यश मिळत नाही, मुक्ती तर मिळतच नाही.
आणि त्या उलट जे वैष्णव असतात, कृष्णाचे भक्त असतात, त्यांना मुक्ती नको असते. ते म्हणतात कृष्णा मला फक्त तुझी सेवा करायची, तू जरी मला परत परत जन्म दिलास तरी पण चालेल, पण माझी इच्छा एक आहे की तू मला तुझ्या भक्ताच्या घरी नोकर कर, किंवा त्या भक्ताचा कुत्रा जरी तू मला केलंस तरीही चालेल, पण मला तुझी सेवा करायची आहे. एवढीच भक्तांची मागणी असते तर त्यांना मुक्ती म्हणजे त्यांना कृष्ण प्राप्ती होते न मागता. आणि हे जे मोठमोठे राक्षस आहेत त्यांचं काय होतं, त्यांना बिलकुल म्हणजे मुक्ती तर दूरच, पण त्यांना जे काय हवं असतं, उदाहरणार्थ मी काल परवा सांगितलं, रावणाला काय हवं होतं, त्याला स्वर्गापर्यंत एक स्टेअरकेस, एक शिडी करायची होती, जिना करायचा होता, पण ते शक्य झालं का? नाही, ते शक्य झालं नाही. आणि जे कोण नास्तिक असतात, म्हणजे इकडे आपण उदाहरणासाठी सायंटिस्ट किंवा मोठमोठे एज्युकेटेड लोक घेऊया, ते काय म्हणतात की देव नाहीये. आणि ही लोक जी आहे ही जे देवाला मानत नाही, ते दिवसेंदिवस त्यांच्या मृत्यूकडे, म्हणजे जन्म मृत्यू याच्याकडे ते जोरात धावून चाललेले आहेत. आणि पण ते इतके स्ट्रॉंग असतात त्यांचे, म्हणजे काय म्हणतात तसं, ते सायन्सला इतकं मानतात की ते हे करू शकत नाहीत की कृष्ण आहे हे ते मानू शकत नाही. आता इथपासून मी उद्या करते बरं का, 9.13 पासून ते शेवटपर्यंत मी उद्या करते. आता पहिल्यांदा मी तुम्हाला विमला माताजी आल्यात का? नाहीतर मग आज मी गीता महात्म्य वाचते. पण प्रथम मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते का, तुम्ही प्लीज बघा, सोडून जाऊ नका. ओम नमो भगवते वासुदेवाय. आवाज येतोय? हो माताजी. श्री गुरु श्रीयुता पदकमलं. So, our Krishna consciousness movement is just to educate man, proprietor, but he is coming personally and he is saying, Bhutaram Jagadam Sam Sarvarupa Maheswaram Sridam Sarvarupa. I am the proprietor, I am the enjoyer, and I am everyone's friend. If you want to be delivered from this miserable condition of material life, I am your best friend. Sridam Sarvabhutana, Krishna. Because he is the father. Who can be better friend than the father? Father always wants to see that my son is happy. That is natural. There is no begging, Father will be kind upon me. No, Father is already kind. But if you revolt against the Father, then you suffer. Similarly, God is our Father, God is our friend, natural. And He says that Sridhanusaru, all Bija Pada Pita are the seed, not only for the human being, all species of life, they are living entities. According to their karma, they have got different dresses. Just like we have got in this meeting different dresses. So every one of us, human being, the dress may be different. That is another thing. Similarly, the living entity, he is part and parcel of God.
But someone has become human being, someone has become cat, someone has become tree, someone has become insect, someone has demigod, someone has Brahma, someone has varieties. See, because they wanted to become like that, and God has given him the chance. All right, you want to become like this and enjoy life, already become like this. So, this is the arrangement. The God is there, and he is everyone's father, he is everyone's friend. He is always ready. He is coming personally to canvas. He is so kind. Just here, immediately. Nishammam mriyamanasya mukata harikirtanam. Bhattur Rama Maharaja Parsada Sasapata. God has sent so many other carriers. Just see if one is inclined to come to me. Just see. As soon as they other carriers, they are traveling everywhere. Here is a person chanting Narayan. Come on, take it. You see. Here is a person is chanting Narayana. Here. Bhattur Nama Maharaj Nishammo. Oh, this is wonderful. He's chanting Narayana. Immediately. Jamadutas were there. Who are you? Disturbing him. Stop. So take this chance of chanting Hare Nama, Hare Nama, Hare Nama, you are always safe. The Jamaduta, the order carriers of Jamaduta will not be able to touch it. It is all pretend. So take this opportunity. Chanting Hare Krishna, I'm very glad that you are doing. But be very strict, sincerely chant. Your life is safe. Your next life is safe. Everything is all right. Thank you. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna. Hare Hare, Hare Krishna. आता तुमचे काही प्रश्न आहेत? आहेत का प्रश्न? प्रश्न असले तर मग त्याची रेकॉर्डिंग बंद कराल. ओके.